मी चिकनचा खिमा दो प्याजा ही रेसिपी करत आहे। त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवली आहे। त्यासाठी मी 2 टेबलस्पून तेल टाकत आहे। तेल गरम झालं आहे, त्यामध्ये इथे मीडियम साइजचे मी 3 कांदे कापून घेतलेले आहेत ते टाकत आहे। आता हे सगळे कांदे मी चांगले परतून घेणार आहे। कांदा ब्राऊन झाला आहे, मी हा 5 मिनिटे परतून घेतलेला आहे आणि हे मी मोठ्या गॅसवरच केलेला आहे। अर्धा किलो चिकनचा खिमा घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये टाकत आहे। हा खिमा चांगला परतून घ्यायचा आहे। खिमा चांगला परतून घ्यायचा आहे। त्या खिम्यामधलं जे पाणी आहे ते पूर्ण आटलं गेलं पाहिजे। आता इथे बघा, परतताना याच्यामध्ये पाणी सुटलेलं आहे थोडं थोडं। हे मी फास्ट गॅस केलेला आहे आणि त्याच्यावर हे पाणी आटेपर्यंत मी हे सगळं परतून घेणार आहे। चिकन खिम्यामधलं पाणी पूर्ण आटलं आहे आणि मी चांगला परतून घेतला आहे। बघा, जराही पाणी आता नाही आहे याच्यामध्ये। हा चांगला मी 10 मिनिटे जवळजवळ परतून घेतला आहे। आता यामध्ये मी मसाले टाकून घेत आहे। 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून कश्मीरी रेड चिली, 1 टीस्पून काळी मिरी पूड, 2 टेबलस्पून घरगुती लाल तिखट आहे, 1 टीस्पून चिकन मसाला, 2 टेबलस्पून मी दही घेतलेला आहे तेही टाकत आहे। हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेत आहे। गॅस मी स्लो केलेला आहे। मध्ये 1 टीस्पून मी मीठ टाकत आहे। सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे मी 2 मिनिटं परतून घेणार आहे। आता यामध्ये मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत ते टाकत आहे। आणि हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे। चिकनचा खिमा चांगला परतून झाला आहे, बाजूने तेल पण सुटायला लागलेलं आहे। आता यामध्ये मी एक उभा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो मी टाकत आहे आणि तो यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। आता खिमा शिजण्यासाठी इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे ते टाकत आहे। त्यावर मी झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे शिजवून घेणार आहे। 10 मिनिटं मी खिमा शिजवून घेतला आहे। मी मीडियम गॅसवर शिजवलेला आहे। आता मी झाकण काढत आहे। खिमा चांगला शिजला पण गेला आहे आणि कांदा पण बघा मऊ झालेला आहे। त्यामध्ये मी खिमा दो प्याजा तयार झाला आहे। याला जास्त ग्रेव्ही ठेवत नाहीये, थोडासाच रसा असतो याला। आणि हे जे चिकनचा खिमा मी केलेला आहे, हे तुम्ही पिझ्झावर पण बेसवर टाकून त्याचा पिझ्झा करू शकता। चिकन दो प्याजा तयार आहे। आता गॅस बंद करत आहे। आता हे मी प्लेटमध्ये काढत आहे। खिमा दो प्याजा तयार आहे।